सध्या इलेक्शनाचो माहोल बरो चल्ला हांगासर. लॉ अँड ऑर्डर इज इन परफेक्ट कंडिशन. खंयच लॉ अँड ऑर्डर हे जाल्याचें कांयच हें ना, अजून पर्यंत वार्ता ना. बॅनर्स काडपाचें काम बरें वेवस्थीत चल्लें. काल तुमकां सांगितलें नॉमिनेशन्स आमचे काँग्रेसचे 2 आनी आपाचो 1 अशें टोटल 3 काल जाल्लीं. आज टोटल 7 नॉमिनेशन्स फायल जाल्ले आसा. पणजी कॉन्स्टिट्युएन्सी सिद्धार्थ कुंकळकर BJP. फातोर्डा कॉन्स्टिट्युएन्सी दामोदर नायक BJP. मडगांव कॉन्स्टिट्युएन्सी संतोष रायतुरकर आप. संतोष रायतुरकर आप. TV कॉन्स्टिट्युएन्सी किरण कांदोळकर BJP. तालिगांव कॉन्स्टिट्युएन्सी दत्तप्रसाद नायक BJP. शिरोडा कॉन्स्टिट्युएन्सी मोलू वेळी आप. आणि वास्को कॉन्स्टिट्युएन्सी कृष्णा दाजी साळकर इंडिपेंडेंट. कृष्णा दाजी साळकर आणि हे नॉमिनेशन फायल केल्या. ऑल वोटिंग्स आणि 2-3 कडेन आमकां कंप्लीट जाता तुज्यो. सो ऑल द कंप्लेंट्स हॅव बीन बंच्ड इन सेंड इट टू द district collector for action. How many people have printed their banners and how many voting there? No, presently there are no holding, no banner, except there are few which have not been attended. We have instructed both the district collector to act upon whichever has been specified.